ते सगळे नेते उलटे गेले तरी सुद्धा ही जनता माझ्यावर राहिली आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सलग 5 वेळा निवडून देण्याची किमया केली आणि या 25-30 वर्षात सातत्याने जनतेची सेवा करणं, जी मिळालेली सत्ता आहे ती गरिबांच्यासाठी आहे, मिळालेला सत्तेचा फायदा हा गोर गरिबांचा आहे, त्याचा तो अधिकार आहे. 28,000 ग्रामपंचायती होत्या, 532 पंचायत समिती होत्या, 34 जिल्हा परिषदा होत्या. ज्या ज्या संकटाला आणि जी जी संकट आली, राजकीय संकट 2 वेळा माझी आली. मी पहिल्यांदा विक्रमशिव गाडगेंचा कार्यकर्ता, छत्रपती शाहू गाडगेंचा मी संस्थापक संचालक आणि व्हाईस चेअरमन. मला एकदा निवडणुकीत काढून टाकल्यानंतर मी त्यांचं नेतृत्व सोडलं, कैलास म्हणजे खासदार बंडिक साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आणि एका अशाच प्रसंगी माझ्यात आणि मंडलिक साहेबांच्यात मतभेद झाले आणि या सगळ्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात साथ, ज्याचा उल्लेख केपी पटेलांनी केला, मग ते युवराज पटेल असतील, भया माने असतील, गणपतराव फराटके असतील, आणि तमाम जनतेनं मला साथ दिली आणि त्या काळात सुद्धा ते सगळे नेते उलटे गेले तरी सुद्धा ही जनता माझ्यावर राहिली आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सलग 5 वेळा निवडून देण्याची किमया केली आणि या 25-30 वर्षात सातत्याने जनतेची सेवा करणं, जी मिळालेली सत्ता आहे ती गरिबांच्यासाठी आहे, मिळालेला सत्तेचा फायदा हा गोर गरिबांचा आहे, त्याचा तो अधिकार आहे, म्हणून रात्रीचा दिवस मी केला आणि या तालुक्यातली विकासाची कामं असतील मी अतिशय अभिमानानं सांगेन. ग्राम विकास खातं माझ्याकडे तुम्ही दिलं दादा, 28,000 ग्रामपंचायती होत्या, 532 पंचायत समिती होत्या, 34 जिल्हा परिषदा होत्या, 27,18,000 कोटीचं ते खातं होतं. म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये मी त्यावेळी शपथ घेतली, कोण काय म्हणेल याचा मी विचार केला नाही. परंतु 143 गावामध्ये, माझ्या गावामध्ये कधी मतं कमी पडली असतील, कुठल्या जास्त पडली असतील, सरपंच माझा असेल किंवा सरपंच माझा नसेल, परंतु त्या गावातलं एकही काम शिल्लक ठेवायचं नाही या भावनेनं मी कामाला लागलो आणि आज किती निधी आणला मी सांगणार नाही. परंतु ज्यावेळा 2024 ची मी या माझी पुस्तिका काढेन त्यावेळा तुमच्या लक्षात येईल की गावागावामध्ये किती प्रचंड प्रमाणात निधी आणला. आज भाऊजी सांगावच्या या 24-25 कोटी रुपयाच्या लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्ताने त्याला मी एवढं सांगतो, ही संधी तुम्ही मला ग्रामविकास खात्याची दिली त्यामुळे हा प्रचंड काम आपण करू शकलो, कारण त्याशिवाय ही ग्रामीण भागातली कामच होणं शक्य नव्हतं. जल जीवन योजना असतील, या सगळ्या गावात नव्यानं जल जीवन योजना आपण काढल्या आणि सगळ्या विकासाचं काम आपण करण्यामध्ये यशस्वी झालो.